नमस्कार. आता श्रावण जवळ आलेला आहे आणि श्रावणासोबत गटारी पण जवळ आलेली आहे आणि गटारीसाठी प्रत्येकाचे वेगवेगळे बेत असतात. तर आज आपण गटारी स्पेशल झणझणीत चमचमीत असा हा मालवणी चिकन रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. हा रस्सा प्यायला तर खूप अप्रतिम लागतो आणि भातासोबत पण खूप छान लागतो. तर हा रस्सा कसा करायचा ते आता बघूया. तर हा रस्सा करण्यासाठी मी इथं हे 1 किलो गावरान चिकन घेतलेलं आहे आणि आता त्याला मी 1 मोठा चमचा मालवणी भाजका मसाला, पाव चमचा हळद, 2 चमचे आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा मीठ आणि थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून मस्त असं मॅरिनेट करणार आहे. सोबत मी अर्धा लिंबाचा रस पण घातलेला आहे आणि हे सगळं चिकनला चांगलं अगदी चोळून घ्यायचं आणि एक 15 मिनिटासाठी चिकन तसंच ठेवून द्यायचं मॅरिनेशनसाठी. लिंबाचा रस लावल्यामुळे काय होतं की चिकनच्या रस्स्याची टेस्ट खूप चांगली येते आणि चिकन पण खायला खूप चांगलं लागतं. तर असे मस्त सगळे मसाले मी ह्याला लावून घेतले आणि झाकून मी हे 15 मिनिटासाठी तसंच ठेवून दिलेलं आहे. आता फोडणी बघूया. तर फोडणीसाठी मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. 1 तमालपत्र तोडून घातलेलं आहे, थोडं परतवून घेतलं. तेलाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा मऊ पडेपर्यंत छान परतवून घ्यायचा आणि थोडे काजूगर मी इथं घातलेले आहेत. 1 बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि आता हे छान असं परतवून घ्यायचं, मस्त एकत्र करायचं. काजूगर ह्या चिकन करीमध्ये खूप छान लागतात. तुमच्याकडे असतील तर आवर्जून घाला. 1 चमचा मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की कलर मस्त लाल येतो. फोडणीमध्येच घालायचा आणि आता हे मसाले घालायचे आहेत. याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे हा मालवणी भाजका मसाला आहे, 1 मोठा चमचा चिकन मसाला आहे आणि पाव चमचा हळद आहे. तर मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि चिकन मसाला हा कुठलाही ब्रँडचा तुम्ही इथं वापरू शकता. आता याच्यामध्ये मी हे मगाशी जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे त्याच्यापैकी अर्धा किलोच घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. बाकी उरलेलं चिकनचं मी चिकन सुक्का केलेला आहे, त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा. तर छान चिकन परतवून घेतलं, सगळे मसाले चिकनला छान अगदी लागलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि गॅसची फ्लेम मोठी करून हे पाणी आपल्याला थोडं उकळवून घ्यायचं आहे. मस्त असं उकळवून घ्यायचं पाणी आणि नंतर मग ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून हे शिजू द्यायचं आहे. तर थोडं उकळवून घ्यायचं आणि नंतर झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. तर याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. झाकणावरती मी थोडं पाणी घातलेलं आहे जेणेकरून दोन्ही बाजूनी चिकनला मस्त अशी वाफ बसेल आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आणि हे शिजत ठेवायचं आहे. आता याच्यासाठी वाटण लागणार आहे. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. 1 मोठा कांदा आहे, तो उभा चिरून घातलेला आहे. थोडे आल्याचे बारीक तुकडे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. चांगला कांदा मऊ पडेपर्यंत ब्राऊन रंगाचा होईपर्यंत हे परतवून घेतला आणि त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि थोडं सुकं खोबरं घातलेलं आहे. बेसिक मालवणी वाटण आहे. तुम्ही करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. 8-1 दिवस आरामात टिकतं हवाबंद डब्यामध्ये. थोडं सुकं खोबरं घातलं आणि हे कोथिंबीरचे देठ शक्यतो घालायचे या वाटणामध्ये आणि थोडी कोथिंबीर असं घातलेलं आहे आणि छान अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून मस्त असं खोबऱ्याचा वास सुटेपर्यंत छान अगदी हे परतवून घेतल्यानंतर गार करून घेतलेलं आहे. आता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. चिकन आपलं छान अगदी शिजलेलं आहे. मंद गॅस फ्लेमवर शिजवायचं, मध्ये मध्ये चेक करायचं. नंतर याच्यामध्ये मागाशी जे वाटण केलेलं आहे ते मी गार करून घेतलं, मिक्सरला फिरवून घेतलं आणि आता ते इथं मी ॲड करणार आहे. खूप एकदम बारीक लावायचं नाही आहे, हलकंसं जाडसर ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. वाटण आणि पाण्याची क्वांटिटी तुम्हाला रस्सा केवढा पाहिजे, कसा पाहिजे त्यावर अवलंबून आहे, त्या प्रमाणात घाला आणि मस्त असं एकत्र करून घ्या. थोडासा लिंबाचा रस घातला आहे मी, अगदी 2 ते 3 थेंब घालायचा. याने रस्स्याची चव आहे ना ती खूप चांगली येते. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण असं 1-2 थेंब घातला की टेस्ट चांगली येते. याला 1 ते 2 मिनटाची मस्त अशी दणदणून उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग याच्यावरती मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. अशी उकळी आल्यामुळे काय होतं की रस्स्याची टेस्ट खूप चांगली येते आणि नंतर मग मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त असा हा झणझणीत चमचमीत असा हा आपला मालवणी चिकन रस्सा इथं तयार झालेला आहे. भातासोबत खूप अप्रतिम लागतो. नुसता प्यायला तर खूपच छान, तुमची सगळी सर्दी गायब करेल इतका सुंदर हा रस्सा तयार होतो. नक्की करून बघा आणि तुमचा कसा झाला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असाच मस्त असा रस्सा बनवा आणि तुमची गटारी स्पेशल करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला नक्की शेअर करा आणि आपण अशाच छान छान रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.